मनसे नेते अमित ठाकरे हे जंतर मंतरवर दाखल झालेले आहेत। जंतर मंतरवर अनेक आंदोलक अद्यापही आहेत। सोनम वांगचुक यांना रुग्णालयामध्ये नेण्यात आले, मात्र तरी देखील अनेक आंदोलक त्या ठिकाणी बसलेले आहेत। त्यांना भेटण्यासाठी अमित ठाकरे हे जंतर मंतरवर दाखल झालेले आहेत आणि तिथल्या आंदोलनकर्त्यांशी त्यांनी संवादही साधलेला आहे। सोनम वांगचुक यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अमित ठाकरे हे दिल्लीतल्या जंतर मंतर इथं पोहोचले आहेत, मात्र सकाळी सोनम वांगचुक यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले, त्यामुळे इथं उपस्थित असणाऱ्या इतर आंदोलनकर्त्यांशी त्यांनी संवाद साधलेला आहे। तर मनसे नेते अमित ठाकरे हे जंतर मंतरवर दाखल झालेले आहेत। याआधी राज ठाकरेंनी देखील सोनम वांगचुक यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला होता। अनेक राजकीय नेते मंडळी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत होते। नीट पेपर फुटी प्रकरणावरून आणि इतर विविध मुद्द्यांवरून सोबतच शिक्षण मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून हे उपोषण केले जात होते।